नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कोकणात मुसळधार, जनजीवन विस्कळीत, विशाल परवांची घर वापसी आणि वैभववाडी विकास आराखड्याविरोधात ठराव। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी उपलब्ध करून दिलेल्या रुग्णवाहिकांचं आमदार निलेश राणेंच्या हस्ते श्रीफळ वाढून शुभारंभ करण्यात आला। निलेश सांबरे यांनी आमच्या मालवण तालुक्यासाठी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून, त्या संस्थेचं नाव जिजाऊ संस्था असं आहे, महाराष्ट्रभर ते काम करतात। त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम फार मोठं आहे, हे मी जवळून बघितलेलं आहे। रत्नागिरीमध्ये असो, पालघरमध्ये असो आणि आता सिंधुदुर्गामध्ये मालवण तालुक्यासाठी, माझ्या या मतदारसंघासाठी त्यांनी 2 ॲम्ब्युलन्स इथे पाठवलेले आहेत। त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं सामाजिक कार्य असंच पुढे चालत राहो, कारण का अनेक लोकांना माहीत नसेल की सांबरे साहेब हे सगळे सामाजिक उपक्रम उभे करताना कोणाकडूनही पैसे न घेता रत्नागिरीमध्ये ते हॉस्पिटल चालवतात, ते विनामूल्य चालवतात। एकही रुपयाचा कोणाला उपचारासाठी पैसा द्यावा लागत नाही, मला वाटतं औषधासाठीही द्यावा लागत नाही। असे फ्रीमध्ये उपचार करून देणारे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सोडून द्या, देशामध्ये एकमेव निलेश सांबरेच असतील। आणि म्हणून ह्या कार्याचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो। देव करो असे अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या हातातून घडो। गरीब माणसाची सेवा ते करतायत, ते आशीर्वाद त्यांना 100% मिळतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे। मी परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या सगळ्या वाटचालींसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो। मालवणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय। नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर शहरातील सखल भागात पाणी साचलं आहे। हवामान विभागानेही अतिवृष्टीचा इशारा दिल्यानं शाळांना सुट्टी देण्यात आली आहे। शहराचा बनवलेला विकास आराखडा हा गावकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे, तो रद्द करण्यात यावा। तसं होणार नसेल तर आम्ही आमच्या पदांचा राजीनामा देऊ, असा इशारा उपनगराध्यक्ष प्रदीप रावराणे व बांधकाम सभापती रणजित तावडे यांनी दिला। आजच्या नगरपंचायतीतील विशेष सभेत काय म्हणाले पाहूयात। मॅडम, स्थानिक रहिवासी शेतकरी वर्ग, तुम्ही आज शेतकरी जवळजवळ आज 75% शेतकरी आहेत या ह्याच्यामध्ये। 100% शेतकरी पूर्ण ग्रीन झोनमध्ये संपला। ऐका, त्यांना अडचण मॅडम, ऐका, त्याला एखादं झोपडं बांधायचं असेल तो बांधू शकतो का त्यामध्ये? शेतकरी मॅडम बांधू शकत नाही। आज गरज आहे मला, आज माझ्या मुलाचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मला 2 कोटी जागा विकायची आहे, त्याची कवडी मला विकावी लागणार। त्याला तुमच्या जवळ येणार साहेब, बरोबर ना साहेब? तुमची मुद्दे घ्या, कवडी मुलाने आम्हाला द्यावी लागणार, तुम्हाला जागा त्या कोणाला द्यायची असेल स्पष्ट बोला। तुम्ही पाठीपुढे पण एकाही नगरसेवकाने सरळ सांगायचं बाबा आम्हाला जमणार, त्याला कोणाला होत असेल त्याला उभं राहून त्याची उत्तर द्यायचं, बरोबर ना? आणि साहेब आम्हाला ना सगळ्यात अंधारात ठेवलं तर मागच्या शिवाय सगळ्यांना अंधारात ठेवण्याचं कारण तुम्हाला जेव्हा पत्र व्यवहार केला तर नगरपंचायतीला पूर्णपणे अंधारात ठेवलं, बरोबर ना साहेब? हा डिजिटल ओपन झाला त्यावेळी आम्हाला कळलं काय डिजिटल आहे। आम्ही लोकांसोबत काय आता गाव जमतो, रोज रात्री जेव्हा रोज रात्री 9 वाजता रोज गाव ब्रह्मस्थाची बैठक रोज रात्री। आता आम्हाला जाणं गरजेचं आहे, कारण आम्ही दोन्ही बाजूला असतो। आम्ही त्यांना समोर उत्तर दिलं की आम्हाला काय अडचण, आम्ही या पदाचा राजीनामा देण्याची तयारी ठेवलेली। आम्हाला पद, कारण की आम्हाला गाव वाचवणं गरजेचं।
आम्हाला आम्ही राहून गावात घालायचं कारण आम्ही ते आमच्या लोकांचे घेऊन आम्हाला जगायचं नाही किंवा ह्या लोकांना बसवलं असं आम्हाला घ्यायचं कारण आपल्याला त्याचा अभ्यास नव्हता. आम्हाला आता कळायला लागलाय किंवा असं होणार तुम्ही म्हणता हरकत येतात हरकत नाही झाल्या काय करणार. त्याच्यात आम्ही समजा लोकांनी हरकत दिली आणि हरकत त्याचा जो प्रश्न मिटला नाही तर आम्ही काय करायचं लोकांसमोर परत जायचं कसं. हा सगळ्यात मोठा महत्वाचा विषय. यासाठी आम्ही दोन्ही बाजूला ठेवले. आम्ही 4 ते 5 माणसं आराखड्याला विरोध नाही. हा आराखड्याला विरोध नाही पण जे त्यांनी आरक्षण टाकले त्याचं क्षेत्र प्रमाण कमी करून त्या हायच्या जागा पण देऊ शकतो वेळ पडल्यास पण ते प्रमाण कमी व्हावं परत पुन्हा वाढ. पण 1989 शहर विकास आराखडा शहरवासियांना उद्ध्वस्त करणार आहे त्यामुळे हा आराखडा रद्दच करण्यात यावा असा ठराव वाबे वैभववाडी नगरपंचायतीच्या विशेष सभेत घेण्यात आला. समजा मला आता एखादं आरक्षण तिथे नको आहे किंवा त्यांच्या घरातून रस्ता गेला हे असे आपले खूप असे पॉइंट आहेत जे चुकीच्या पद्धतीने झाले. ते पॉइंट घेऊन आपण त्या आपल्या आपण जो आपण आता हे देऊ ठराव देऊ त्या ठरावामध्ये ते पॉइंट सगळे आपण घालायचे. त्याप्रमाणे सगळे चेंजेस करून आम्हाला मॅडम बरोबर प्लॅनिंग कमिटी देईल. प्लॅनिंग कमिटीमध्ये मी नसणार आहे दादा तुमच्या म्हणजे त्यांचे 4 मेंबर प्लस आमचे 7 मेंबरची कमिटी असणार. त्या कमिटीमध्ये आमचे सगळे विषय जाणार हा ठराव जाणार तिथे आमचा विचार केला तसं होणार असेल तर मग आम्ही तसं ठराव ते आम्ही तिथे देणार आम्ही पण आम्ही त्या गोष्टीचा विचार केला जाईल. तुम्हाला काय वाटतं त्या समितीमध्ये आमचा विचार केला जाईल कारण फक्त एक सांगा मॅडम हा आराखडा राहून दे की अमान्य एवढं एकदा सांगा. हा आराखडा अमान्य आहे पण त्याबरोबर आम्ही सुचवलेले जे चेंजेस आहेत रद्द करावं. ऐका ना त्या बोलतायत ना जरा ऐका बोला. मी आता काय बोलते मला बोलायला द्याल तर मी बोलेन मुख्य विषयावर बोला. तोच विषय बोलते. हा आपल्याला आराखडा मंजूर नाहीये ना पूर्ण बॉडीने सांगितलं हा आराखडा आम्हाला मंजूर नाही बरोबर. उपनगराध्यक्ष बांधव सोबत हे सगळ्यांना कोणाला आम्हालाही मला स्वतःलाही आराखडा मान्य नाही. मला असं वाटतंय लोकांच्या सगळ्यांच्या ज्या शंका वगैरे ज्या आपल्याकडे आलेल्या आहेत लेखी स्वरूपात त्या सगळ्या आपल्या त्या ठरावात घेऊन आपण त्या कमिटीकडे समिती जी अपॉइंट होईल त्या समितीकडे आपला ठराव जाईल हा आराखडा आम्हाला मान्य नाही. यामध्ये अशा गोष्टी आहेत ज्या त्यांनी केलेल्या चुका म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यात निदर्शनात आणून देऊ. हा मला स्वतः असं मला वाटतंय. त्याच्यावर तुम्हाला सगळ्यांचं काय तुम्ही उदाहरण सांग काय झालं झाला तर कधी की तुमचं भांडाभांडी झाली 100 माझ्यात टाकलं हे सगळ्या लिपिमध्ये होतं. आता तुम्हाला जे आहे तुम्हाला जे सजेशन ऑब्जेक्शन द्यायचे त्यांना 100 पॉईंट द्या बरं. तुमची कमिटी त्यामध्ये असणार तुमची मेंबर्स त्यामध्ये असणार पण असं नाही की तुम्ही म्हणजे वर द्यायचं म्हणून ऑब्जेक्शन देतील एक व्हॅलिड रिझन पाहिजे की आता असं नाही की शहरात अशा कुठल्याच शहरात असं नाही झालेलं की बाबा ज्याच्यावर काही नसताना आरक्षण टाकले म्हणजे आम्ही स्वतः बघितलेलं ते आरक्षण पडलं ना तर पर्याय नाही कारण त्यांचे सुद्धा हात बांधलेले असतात की त्यांना एक दिलं असते की हे पर्सेंटेज हे जे स्टँडिंग इन्स्पेक्शन्स आहेत तुम्ही UDC वर वाचलात तर तुमच्या लक्षात येईल हे त्यांनी रिझर्वेशन टाकलंच पाहिजे. हे आता जसं मॅडम म्हणलं की नॅशनल हायवे स्टेट हायवे हे तुम्ही तिथं तुम्ही हे करा आणि तुमच्या राजकीय लेवलला ते विषय काय करायचं तुम्ही हँडल करून घ्या ना तुम्ही काय प्रॉब्लेम नाही. मुख्य म्हणजे शेती जागा लागते. आम्ही जंगलात जाऊन शेती करणार का जंगल तिथे तिथे जाऊन करणार. भात शेती जी आमची मिळकत आहे त्या जागेत त्यांचं आरक्षण पडलेलं आहे. तुम्ही कुठं जाते ते सांगून करेक्शन करून घ्या ना. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चिपळूण शहरासह खिरडी परिसरात पुराचं पाणी शिरलंय. वशिष्ठी नदीची पातळी 5.90 मीटरवरती पोहोचली असून ती धोका पातळीच्या वर वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
चिपळूण नगर परिषदेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून भोंगे वाजून सूचना देण्यात आल्या आहेत। नदीकिनारी असणाऱ्या नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं असं आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केलं आहे। दरम्यान मुसळधार पावसामुळे आणि काही भागात पुराचं पाणी शिरल्यानं प्रशासन ऍक्शन मोडवरती आलंय। प्रांताधिकारी आकाश लिगाडे, डीवायएसपी बेळे, मुख्याधिकारी विशाल भोसले आणि तहसीलदार प्रवीण लोकरे हे घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांचा 52वा वाढदिवस सावंतवाडीतील मँगो हॉटेलच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला। यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर व आमदार निलेश राणे यांनी त्यांना शुभेच्छा देत वाढदिवसाचं अभिष्टचिंतन केलं। केक कापून संजू परब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत त्यांना शुभेच्छा दिल्या। यावेळी शिवसेना उपनेते सचिन आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, संजय पडते, महिला जिल्हा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट नीता कविटकर, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, तालुका प्रमुख बबन राणे, नितीन मांजरेकर, गणेश प्रसाद गवस, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते। दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला कोणी वालीच नाही काय असा प्रश्न अजूनही दोडामार्गच्या जनतेला पडलाय। प्रसूती झालेल्या महिलांना ठेवणार कुठे असा प्रश्न सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी विचारत दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात पाहणी केली। 7 सप्टेंबर पर्यंत कारभार सुधारा अन्यथा 8 सप्टेंबर रोजी जन आंदोलन उभारू असा इशारा यावेळी देण्यात आला। आम्ही तिकडे भांडण करून त्यांच्याशी संघर्ष करून इथे सगळ्या व्यवस्था करायला बघतो आणि असलेलं सगळं मोडून घालायची पद्धतीने चालू आहे। मी ऐका आणि तुमच्याबद्दल वैयक्तिक मी म्हणत नाही। टीएचओचा फोन करा, बोलवा ते बोलवलं पण टीएचओ आमच्यात आलंच नाही। टीएचओ झालं वेंगुर्ला शिवसेना व दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने वेंगुर्ला तालुक्यातील 10वी व 12वीतील प्रथम 3 क्रमांकाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोमवारी करण्यात आला। यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दर्शवत विद्यार्थ्यांवरती कौतुकाची थाप दिली। वेंगुर्ला येथील बॅरिस्टर नाथपाई समुदाय केंद्राच्या सभागृहात हा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला। आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व बॅरिस्टर नाथपाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली। सचिन वालावलकर यांनी आमदार केसरकर यांचं स्वागत केलं, तसंच तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं। यावेळी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती दादा कुबल, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, सुहास कोळसूरकर, शहर प्रमुख उमेश हेरम, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर,
परीक्षित मांजरेकर, शहर सरचिटणीस उमेश आरोलकर, तालुका सरचिटणीस संजय गावडे, शबाना शेख, विभाग प्रमुख संजय गावडे, नयन पेडणेकर, कार्मिस आल्मेडा आदी उपस्थित होते. शिवसेना पक्षाच्या वतीने दरवर्षी आम्ही 10वीमध्ये प्रथम 3 क्रमांक जे येतात आणि 12वीमध्ये जे प्रथम 3 क्रमांक येतात त्या सर्व प्रशालेच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव दीपकभाईंच्या माध्यमातून सचिनजींच्या मार्गदर्शनामध्ये करत असतो. आपल्याला अशा राजकीय लोकांचे किंवा दीपकभाई केसरकरांसारख्या एका शांत सुसंस्कृत आणि या भागाच्या आमदारांचे तसेच माजी शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलं आहे. तर त्यांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे असं प्रत्येक मुलांना आणि त्यांच्या पालकांना वाटत असतं. त्यांचे मार्गदर्शन आपण घेऊन शिक्षण क्षेत्रामध्ये असंख्य आमच्या सुद्धा 2 संस्था आहेत, परंतु जी मुलं 10वी 12वी होतात त्यांचा खरा परीक्षेचा वेळ चालू होतो तो पास झाल्यानंतर. ती पास झाल्यानंतर त्यांना कुठल्या दिशेने जायचं आहे, भविष्यात काय करायचं आहे हे एकदा कन्फर्म ठरलं की पुढची वाटचाल अतिशय सोपी होऊन जाते. कारण मित्रांनो कसं असतं की 10वी चांगले मार्क मिळतात, 12वीत पण चांगले मार्क मिळतात, मुलगा ग्रॅज्युएशन होऊन जातो किंवा कुठली तरी डिग्री घेतो, त्याच्यानंतर पुढे काय. मग 10वी 12वी झाल्यानंतरच तिथे ठरवलं पाहिजे. आणि खास करून पालकांना माझी विनंती आहे, ज्या मुलांना ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये जर ते मूल गेलं तर निश्चितपणाने तिथे चांगलं त्याचं करिअर आणि तो चांगला यशस्वी होऊ शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. निश्चितपणाने फक्त सर्वांना माझी एकच विनंती आहे की आजकाल आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या अगदी कलेक्टरपासून खालच्या PI पर्यंत जे सर्व जे अधिकारी येतात ते बाहेरून येतात. तर या सगळ्या व्यासपीठावरच्या मान्यवरांचं हा गुणगौरव करण्यामागे, तुम्हाला शाबासकी देण्यामागे, तुम्हाला प्रोत्साहन देण्यामागे एक एवढाच उद्देश असतो की ज्या गावामध्ये तुम्ही राहता, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता त्या गावाचं नाव, त्या तालुक्याचं नाव, त्या जिल्ह्याचं नाव कुठेतरी लौकिक झालं पाहिजे. जेणेकरून या मान्यवर मंडळींनी जे परिश्रम घेतले, जे तुम्हाला शाबासकी दिली, त्यांना पण कुठेतरी मनातून समाधान वाटलं पाहिजे की आपण ज्या मुलांचा सन्मान केला त्या मुलांनी भविष्यात जाऊन एक PI झाला, एक तहसीलदार झाले, एक कलेक्टर झाले, एक SP झाले. हा जेव्हा जिल्ह्यातला आपला एक विद्यार्थी जेव्हा अशा पद्धतीने मेहनत घेऊन घडेल तेव्हा खरोखरच आमच्यासारख्या मान्यवर मंडळींना मनापासून समाधान वाटेल. ज्यांनी आपल्या आई वडिलांना गुरु मानलंय, आपण आपल्या जीवनाची वाटचाल आई वडिलांना गुरु मानून करतो, त्याचप्रमाणे ज्याने शिक्षकांना गुरु मानून आपल्या जीवनाची वाटचाल केली ते या जीवनामध्ये खरे यशस्वी झाले. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आपण सगळी बसलेली या ठिकाणी विद्यार्थी. कारण आपण आपल्या आई वडिलांच्या आणि गुरुजनांच्या सहवासातून जेव्हा मार्गप्रमाण केलं त्याच वेळी प्रत्येक ठिकाणी आपला 1, 2 आणि 3 नंबर आलेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. खरं सांगायचं तर आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त काही आम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु आज ज्या आमच्या सहकार्याने या ठिकाणी भाषणं केली, खरोखरच त्यांच्या मनातली तळमळ सचिनजी वालावकर म्हणा किंवा आमचे अध्यक्ष आणि सर्वच यांनी मनापासून आपल्याला सल्ला दिलेला आहे. कारण आपण बघतोय की आपला जिल्हा कुठेतरी 10वी 12वी पर्यंत एकदम टॉप लेवलचा असतो, पुढे जाऊन
काय प्रॉब्लेम येतो हा आज तरी समजण्यासारखा नाही आहे, परंतु आपण स्पर्धात्मक परीक्षामध्ये कुठेतरी कमी पडतोय ही या ठिकाणी सांगण्यासारखी खंतच आहे. त्यासाठी मी एकच सांगेन की आमच्यासारखी मंडळी, आता मगाशी सचिन वडोदकरांनी सांगितलंय की स्पर्धा परीक्षेसाठी लागणारं मार्गदर्शन, हे मार्गदर्शन आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे देता येईल याचा सुद्धा आम्ही दीपक भाईच्या माध्यमातून या ठिकाणी खरोखरच विचार करणार आहोत आणि तशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार आहोत. आज कार्यक्रम आज प्रत्येकाने 10वी नंतर 12वी नंतर काय आपण जर पाहिलं तर 10वी जिल्हा आपला राज्यामध्ये येतोय आणि 12वी नंतर सुद्धा आपण जिल्हा आपला संपूर्ण 1 नंबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये येते. पण त्यानंतर जर मार्गदर्शन जे पाहिजे तसं मार्गदर्शन आमच्या जिल्ह्यातील जे पालकवर्ग असतात हे शिक्षणाने त्यावेळेच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नसल्यामुळे ते ठराविक शिक्षणापर्यंत अडलेले असतात आणि आत्ताच्या कालखंडामध्ये 12वी नंतर मुलाने काय करावं हे त्यांच्या दृष्टीपथात येत नसल्यामुळे त्यांचं म्हणजे मार्गदर्शन त्यांना योग्य होत नाही. आत्ताची मागची 5-10 वर्षाची पिढी आहे त्याने आता ह्या आपल्याकडे मोबाईल आले, मोबाईल जसा अतिशय घातकी आहे त्याप्रमाणे मोबाईल हा आपल्याला उपयुक्त पण असा आहे. आपण मोबाईलचा उपयोग ज्या पद्धतीने कराल ज्या पद्धतीने आपण उपयोग कराल त्याप्रमाणे मोबाईलचा आपल्याला फायदा मिळणार. आपण मोबाईलवर पाहिलं तर आपल्याला वेगवेगळे दालनं खुली आहे. पहिल्यांदा 12वी झाल्यानंतर BA, BCom किंवा BSc होऊन नंतर पुढचं काय, पण आता 12वी नंतरच्या शिक्षणाला पर्याय भरपूर झालेले आहेत. मग त्यातील आपला पर्याय कोणता शोधावा? आपल्याकडे मुलांचा बुद्धिगुणांक कळत नाही. पाश्चात्य देशात लहान मुलं खेळताना त्यांचा बुद्धिगुणांक काढला जातो आणि त्यानुसार त्या मुलांना निवडलं जातं. त्या शैक्षणिक म्हणजे हा खेळणी जोडतोय, गाड्या जोडतोय, काय त्याला मेकॅनिकलच्या आहेत किंवा अन्य आहेत काढतात. तसं आपल्याकडे बुद्धिगुणांक काढत नाही. आपल्याला आपणच मुलं ज्या पद्धतीने चालत आहेत त्याच्या शिक्षणाचं जे काही आहे, मगाशी बोलले की आपल्याकडे व्यवसाय आहे किंवा मगाशी वालावकर सर बोलले की ITIला घेताना मी इंजिनिअरिंगचं वायरमॅन घेतलं, अन्य घेतलंय, तिन्ही फॉर्म आहेत, 3 आपल्या प्रवेश आहेत, तिन्ही प्रवेश भरून ठेवलाय. पण आपल्याला मुलं काय करायचं आहे हे जर आपण साध्य धरलं नाही, आपण जर फिक्स केलं नाही तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये यशस्वी होता येणार नाही. ज्यांनी 10वी 12वी परीक्षेमध्ये अतिशय चांगलं असं यश संपादन केलं आणि हे यश संपादन करत असताना या तालुक्याचे या मतदारसंघाचे आमदार म्हणून गेले अनेक वर्ष सातत्याने या मतदारसंघामध्ये ज्या क्षेत्रामध्ये जे उपक्रम आमदार म्हणून राबवत असताना आणि ह्या ज्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास करावा लागतो, जो अभ्यास लागतो, त्या अनुषंगाने गेली अनेक वर्ष, गेली 3 टर्म आणि 4थी टर्म आहे. या राज्याचे गृहराज्यमंत्री म्हणून, या राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून आणि त्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी अतिशय उत्तम असा कारभार शिक्षण मंत्री म्हणून या राज्याचा केला, ते आमचे तुम्हा सर्वांचे लाडके दीपकभाई केसरकर यांच्या विचाराने, त्यांचा असलेला स्वभाव, त्यांचा असलेला लोकांशी अटॅचमेंट, ज्या पद्धतीने लोकांशी बोलायला पाहिजे, एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे आणि हे काम करत असताना आपण कसं नम्र राहिलं पाहिजे, सातत्याने या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये कशा करता, कोणत्या कामाकरता प्राधान्य दिलं पाहिजे. आमचे शेतकरी बंधू असतील, मच्छीमार बांधव असतील, महिला भगिनी असतील, बचत गट असतील, सर्वांच्या करता ज्या योजना या राज्य सरकारच्या
विचारले, राज्याच्या राज्य कारभारामध्ये मुख्यमंत्री असतील, अनेक खात्याचे मंत्री असतील, या प्रत्येक मंत्र्यांना भेटून माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या असणाऱ्या शिक्षण संस्थांसाठी, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये ज्या शाळा आहेत, या शाळेच्या या ठिकाणी जीर्ण झालेल्या शाळा आहेत, मग त्याचा निधी कसा मिळेल, शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त सबसिडी आणि योजना कशा राबवता येतील, याच्यासाठी या जिल्ह्यामध्ये एक वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम आदरणीय मंत्री महोदयांनी केलं. सचिनजी वालावकरांचं मी भाषण ऐकलं. ते पोटतिडकीने मांडत होते, ते विद्यार्थ्यांना समोर बोलत होते. तेव्हा तुम्ही बोललं, मी ते बोलले, मी ऐकलं आणि सोडून दिलं, असं होतं का म्हणे? ते आपल्या एवढ्या वर्षाच्या अनुभवातनं बोललेले आहेत, ते तुमच्यासाठी बोललेले आहेत. काही गोष्टी तुम्हाला त्याच्यातल्या आवडल्या असतील, काही गोष्टी आवडल्या नसतील, पण ज्या गोष्टी सचिनजी बोलले, ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्या नक्कीच तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, जतन करून ठेवा. त्यात त्यांनी एक वाक्य बोलले होते की आई वडिलांना आणि गुरुजनांना तुम्ही विसरू नका. हे मला पण आवडलं. जो आई वडिलांना विसरतो तो कोणाचाच नसतो, तो स्वतःचा पण नसतो. कारण जर तुम्हाला शिकवताना किंवा आपली मुलगी किंवा आपला मुलगा मोठा व्हावा असं जर पहिल्यांदा जर कोणाला वाटत असेल तर ते आई वडिलांना, नंतर बाकीचे. तर या दोन गोष्टी तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. आपल्या सर्वांना मी आपण जे परीक्षेत चांगले यश मिळवलेले आहे त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. जीवनामध्ये महत्त्वाची पायरी ही 10वी आणि 12वीची परीक्षा असते आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही उत्तीर्ण होता त्यावेळेला तुमच्या जीवनाला पुढची दिशा मिळत असते. तुम्ही ठरवता कुठल्या साईडला जायचं, आपल्याला आर्ट्स करायचं आहे, आपल्याला कॉमर्स करायचं आहे, आपल्याला सायन्स करायचं आहे. आणि त्याच्याप्रमाणे ज्यावेळेला तुम्ही 12वी उत्तीर्ण होता त्याला वेगवेगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना सुद्धा तुम्हाला प्रवेश मिळत असतो. आणि म्हणून या महत्त्वाच्या टप्प्यावर तुम्ही जे यश मिळवलेलं आहे, निश्चितपणे या यशामध्ये तुमचे शिक्षक, तुमचे पालक सर्वांचंच मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि म्हणून जे जे पालक विद्यार्थ्यांबरोबर आलेले आहेत त्या सर्व पालकांचं सुद्धा मी त्यांच्या मुलांनी मिळवलेल्या चांगल्या यशाबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. आणि एक परंपरा ही या वेंगुर्ला तालुक्याला लावलेली आहे. अनेक नररत्न या वेंगुर्ला तालुक्याने दिलेले. रिझर्व्ह बँकेसारखे गव्हर्नर या वेंगुर्ला तालुक्याने दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे ती हुशारीची परंपरा ही तुम्ही कायम ठेवली याचा मला सार्थ अभिमान आहे. पुढे आयुष्यामध्ये यशस्वी होऊन आपण आपल्या तालुक्याचं नाव आणि आपल्या राज्याचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव निश्चितपणे मोठं कराल याची मला खात्री आहे. आणि त्याच्यासाठी मी आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की आपल्या वाटचालीमध्ये जे जे काही माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून करायला लागेल निश्चितपणे आम्ही सर्वजण आपल्यावर आहोत याची मी आपल्याला ग्वाही देतो. सावंतवाडी नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना आणि त्यांच्या सीमा निश्चित करणारी प्रारूप अधिसूचना मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी जाहीर केली आहे. या अधिसूचनेनुसार नगर परिषदेमध्ये एकूण 20 सदस्य असतील आणि त्यासाठी 10 द्विसदस्यीय प्रभाग तयार करण्यात आले आहेत. मागील वेळी 17 सदस्य होते, त्यांची संख्या आता 20 झाली आहे. तर 8 प्रभागात 2 अधिक प्रभागांची भर पडली असून एकूण प्रभागांची संख्या 10 झाली आहे. त्यामुळे आता सावंतवाडी शहराच्या राजकारणात अधिक रंगत येणार असून इच्छुकांची संख्या देखील वाढणार आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये गोविंद चित्र मंदिर, चंदातळी, वि. स. खांडेकर हायस्कूल, वेद पाठशाळा, शिकेरा अवाट आणि बुराण गल्ली आदी भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2455 आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये बाहेरचा पाडा, भटवाडी, बुर्जीसवाडा, नावेकर अवाट, लाखे वस्ती आणि जिमखाना परिसर, धनश्री मंगल कार्यालय या भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2412 एवढी आहे. तर प्रभाग क्रमांक 3 मध्ये वैश्यवाडा, मारुती मंदिर, रघुनाथ मार्केट, बस स्थानक, चिताराळी आणि प्रांत ऑफिस यांसारख्या मध्यवर्ती भागांचा समावेश असून या प्रभागाची लोकसंख्या 2352 एवढी आहे. तसंच प्रभाग क्रमांक 4 मध्ये जिरंग, म्हाडा कॉलनी, कावले अवाट,
गुलमोहर कॉलनी, दत्तनगर कॉलनी, उर्दू हायस्कूल आणि ITI परिसराचा समावेश असून या प्रभागाची लोकसंख्या 2594 आहे. प्रभाग क्रमांक 5 हा आत्मेश्वर मंदिर, जुना बाजार, भिसे उद्यान, शाळा क्रमांक 2 आणि कादरी मशीद या भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2556 आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 6 मध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल, नगर परिषद कार्यालय, विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, होळीकुंट, अहमदनगर आणि मच्छी मार्केटचा समावेश असून या प्रभागांची लोकसंख्या 2177 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजवाडा, उपजिल्हा रुग्णालय, सिंधीवाडा, हेल्थ पार्क, शिल्पग्राम, खासकीलवाडा आणि आयुर्वेदिक कॉलेज या भागांचा समावेश आहे. या प्रभागाची लोकसंख्या 2230 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये वनविभाग कार्यालय, मिलाग्रीज हायस्कूल, शिव उद्यान, जुने कोर्ट, पंचम खेमराज महाविद्यालय आणि सालाईवाडा या भागांचा समावेश असून या प्रभागांची लोकसंख्या 2343 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 9 हा तहसीलदार कार्यालय, BSNL कार्यालय, सर्वोदयनगर, मोरडोंगरी परिसर, गणेशनगर आणि बांदेकर कॉलेज असा असून या प्रभागाची लोकसंख्या 2380 आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये जिल्हा कारागृह, आंबेडकर उद्यान, पोलीस लाईन, गरड पाटणकर अवार्ड, नवसरणी इमारत आणि तेली अवार्ड, जुस्तीन नगर या भागांचा समावेश आहे. या प्रभागाची लोकसंख्या 2352 एवढी आहे. या प्रारूप अधिसूचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असल्यास त्या 31 ऑगस्ट 2025 रोजी किंवा त्यापूर्वी लेखी स्वरूपात मुख्याधिकारी, सावंतवाडी नगर परिषद यांच्याकडे सादर करायचे असून या तारखेनंतर आलेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसंच मराठी आणि इंग्रजी अधिसूचनेतील वर्णनात काही तफावत आढळल्यास नकाशातील सीमांना अंतिम मानले जाईल. प्रभागांच्या सीमा दर्शवणारे नकाशे नगर परिषद कार्यालयात कामकाजाच्या वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती मुख्याधिकाऱ्यांनी दिली. निलंबन रद्द झाल्यानंतर युवा नेते विशाल परब यांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश झाला. यानंतर त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली. पाहूयात. भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही याच्या पूर्वीसुद्धा होतो, मधल्या काळामध्ये पण मनापासून होतो आणि आजही आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहणार आहोत. आज फक्त घर वापसी म्हणजे मी घरामध्येच होतो, घरामध्ये बाहेर नव्हतो, पण परिस्थितीनुसार माणसाला त्यावेळी तिथे कार्य करावं लागतं. भारतीय जनता पक्ष हा खूप जगातील 1 नंबर पक्ष आहे, देशातील 1 नंबर पक्ष आहे, राज्यातली आहे. आणि आज मी तुम्हाला एवढा शब्द देतो, कोकणात भारतीय जनता पक्ष आहेच, परंतु ह्याच्यानंतरसुद्धा भारतीय जनता पक्ष जी जबाबदारी देईल, जे कार्य देईल ते तळागाळामध्ये न्यायचं कार्य माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता करेल. मी बेगमी काही करत नाही आहे, मी छोटासा कार्यकर्ता आहे. ही सर्व मतं भारतीय जनता पक्षाची आहेत. मी एवढंच सांगतो की ह्याच्या पुढे सर्वसामान्य जनतेचा फायदा होईल. योग्य दिशेने भारतीय जनता पक्ष जे मार्गदर्शन करेल तसंच आमचे सर्व कार्यकर्ते आणि मी कार्यकर्ता म्हणून कार्य करणार. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मी छोटासा कार्यकर्ता आहे. हे सर्व माझे वरिष्ठ नेते आहेत, ते आदरणीय आहेत. मी इलेक्शनच्या वेळीसुद्धा हेच सांगितलं होतं, मी कुठल्याही व्यक्तीवरती बोलणार नाही. कुठल्याही व्यक्तीने जरी माझ्यावर बोललं तरी मी त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाही. परंतु हे माझे ज्येष्ठ सर्व नेते आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. भारतीय जनता पक्षामध्ये सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमितजी शहा साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये एक वेगळं नाव म्हटल्यानंतर एक नाव येतं, त्याचं नाव आहे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत आलेले हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरोडेकर सर म्हणा, आमचे सर्व वेंगुर्ला, सिंधुदुर्ग आणि दोडामार्ग, सावंतवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद मानतो. कारण एवढ्या जोरदार पावसामध्ये हजारोंच्या संख्येने मंत्रालयाच्या समोर तळकोकणातली लोक येणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आज या ठिकाणी संपूर्ण जनतेने आणि महाराष्ट्राने पाहिलं असेल की तळकोकणातली लोकांचं सुद्धा चव्हाण साहेबांवर, भाजपवरती किती प्रेम आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम खूप भव्य दिव्य, आम्हाला वाटलं नव्हतं एवढा मोठा झाला. मला असं वाटतं की मी धन्यवाद एका वाक्यामध्ये बोलू शकत नाही. त्यांचा धन्यवाद आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठी मी आपल्या मीडियाच्या समोर मी सांगतो की येणारा आयुष्यातील प्रत्येक क्षण माझ्या कार्यकर्त्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी जे प्रश्न आहेत ते अतिशय गंभीर आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी हॉस्पिटलसारखे अनेक विषय आहेत, ते आम्ही त्यावेळी सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही योग्य दिशेने कार्य करू. बघा, मी पूर्वी महाराष्ट्राचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष होतो. आज मी एक छोटासा कार्यकर्ता आणि त्यावेळी कार्यकर्ताच होतो. हे माझ्यावर आणि भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत. मुंबई, पनवेल म्हणा, रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा, राजापूर, चिपळूण, त्याचप्रमाणे कोकणात सिंधुदुर्गपर्यंत संपूर्ण स्वागत केलं जाईल. कार्यकर्त्यांकडनं फोन येत आहेत की आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा एकदा आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला उत्तेजन, ताकद आलेली आहे. त्यामुळे उद्याचा दौरा हा सिंधुदुर्गाच्या दिशेने आमचा जाईल. आज आम्ही रत्नागिरी आणि रायगडच्या दिशेने स्वागत समारंभ करत आम्ही पुढे जाऊ.
इतर पक्षांचा मी आदर करतो, कुठल्याही पक्षाच्या नेत्याने किंवा तिथल्या प्रमुखांनी मला संपर्क केला, परंतु आदर करणं हा काळाची गरज आहे. परंतु मी चव्हाण साहेबांना या आमच्या भाजप पक्षाचा मायबाप मानतो आणि भाजप पक्षामध्ये कार्य करण्याची शैली आणि कार्य करण्याची पद्धत हे आपल्याला आवडत असल्यामुळे भारतीय जनता पक्ष हाच आम्ही स्वीकारलेला आहे. अनेक पक्षांची नावं घेत नाही, पण त्यांचंसुद्धा आपल्यावरती प्रेम आहे. एक विशाल परबवरती प्रेम करणारे अनेक पक्ष आहेत, परंतु ज्यावेळी पक्षनिष्ठा येते त्यावेळी भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं जातं. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने विशाल परब यांचं निलंबन मागे घेण्यात आलं आहे. त्यांनी यासाठी विनंती देखील केली होती. त्यामुळे यापुढे विशाल परब आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते कोकणात जोमानं पक्ष वाढवण्यासाठी काम करतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. निष्ठावान सर्व कार्यकर्त्यांनी दीपक केसरकर यांच्याबरोबर राहुल दीपक केसरकर त्यांना मदत केली आणि त्यामुळे दीपक केसरकर हे विजय झाले. परंतु गेली अनेक वर्ष विशाल परब त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व कार्यकर्ते यांची नाळ भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी जोडलेली आहे. त्या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा तिथे असणारा कार्यकर्ता हा पारिवारिकदृष्ट्या प्रत्येकाशी जोडलेला असतो आणि म्हणून ते प्रत्येक कार्यकर्ते त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला पुन्हा जी निलंबनाची कारवाई झाली आहे मला पुन्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे. झालेला सगळा विषय थोडासा विसरून पार्टीने मोठ्या मनाने मला पुन्हा पत्रात घ्या असं वारंवार सांगत होतं. म्हणून सर्वांची चर्चा करून तिथले असलेले जिल्हाध्यक्ष त्या भागामधील काम करणारे आदरणीय सर्व नेते मंडळी, आदरणीय गणेशसाहेब, आदरणीय नितेश राणेजी, पालकमंत्री या सगळ्यांची चर्चा करून आणि निलंबनाची कारवाई त्यावेळी झालेली त्या सर्व गोष्टी पुन्हा अशी चूक होणार नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वाढीच्या दृष्टिकोनात पक्षवाढीच्या दृष्टिकोनात अधिक जोमाने विशाल परब आणि त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी काम करतील. त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं आज एक चांगला दिवस आहे. घर वापसी म्हणणं योग्य नाही, तो घरातच होता, परंतु तरीसुद्धा आज पुन्हा एकदा एका नव्या जोमाने आम्हाला सुरुवात करावी अशा आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची विचारधारा बदलण्यासाठी काम करेल त्याचाही आम्ही जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कणकवली शहराच्या दोन्ही बाजूने जाणाऱ्या गड नदी व जानवली नदी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांमधील पाण्याची पातळी वाढल्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कुडाळ बाजारपेठेत रस्त्यांवरती पाणी आलंय.
त्यामुळे वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणारे युवा नेते विशाल परब यांचा भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. त्यांचं निलंबन रद्द करत पुन्हा एकदा भाजपात त्यांना प्रवेश दिला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विशाल परब यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. महायुतीच्या बंधनाचा भंग होत असल्यानं भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी असणाऱ्या युवा नेतृत्वावरती पक्षानं निलंबनाची कारवाई केली होती. मात्र अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असतानाही परब यांनी 34,000 मतं मिळवली. ही मतांची गणिते राजकीय तज्ज्ञांना विचार करायला लावणारी होती. यातच महाविकास आघाडीकडून अनेक वेळा आलेली आमंत्रणं त्यांनी धुडकावून लावली होती. त्यानंतर भाजपनं त्यांचं निलंबन मागे घेत त्यांना भाजपात प्रवेश दिला होता. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांचं निलंबन मागे घेतलंय. यावेळी विशाल परब यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांची पुन्हा एकदा भाजपमध्ये घरवापसी झाली. यावेळी युवा कार्यकर्त्यांसह महिला युवक कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. मुंबई नरिमन पॉइंट परिसर भाजपच्या घोषणांनी दणाणून गेलेला पाहायला मिळाला. यावेळी भाजपचे आमदार विक्रम पाचपुते, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रभाकर परब यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सतत गेले 2 दिवस पडणाऱ्या पावसामुळे जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर जनजीवन विस्कळीत झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. जो कालपासून गेले 2 दिवस जो पाऊस पडतोय, या पावसामुळे ठिकठिकाणी आपल्याला जी पाण्याच्या पातळीत आपल्याला वाढ पाहायला मिळते. मात्र सध्या तरी पावसामुळे कोणत्याही प्रकारचे वाहतूक ही ठप्प झालेली नाहीये. ठिकठिकाणची पुलावर कोणत्याही पुलांवर पाणी आले नसल्यामुळे वाहतूक सुरळीत आहे. मात्र या संपूर्ण पावसामुळे जे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव 8 दिवसांवर येऊन आलेला आहे आणि या सणामुळे बाजारपेठा आपल्याला ठिकठिकाणी सजलेल्या पाहायला मिळत आहेत. मात्र जे नागरिक आहेत त्यांनी बाजारपेठांवर पाठ फिरवलेली आहे, कारण सतत 2 दिवस हा पाऊस या ठिकाणी पडतोय आणि पावसामुळे नागरिक बाहेर पडलेले आपल्याला बाहेर पाहायला मिळत नाही आहेत. जी बाजारपेठा आहेत त्यांच्याकडे नागरिकांनी पाठ फिरवलेली आहे. आठवडा बाजारांची सुद्धा हीच परिस्थिती आहे. ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे किंवा या पावसामुळे चिखल झाल्यामुळे व्यापाऱ्यांनाही किंवा भाजी विक्रेत्यांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीत गणेश उत्सव हा 8 दिवसांवर येऊन आलेला आहे आणि चाकरमानी कोकणात दाखल होत आहेत. तसेच विविध जे सजावटीच्या वस्तू असतील, गणेशाच्या आगमन आरासासाठी ज्या सजावटीच्या वस्तू आहेत त्या सुद्धा बाजारपेठांमध्ये आलेल्या आहेत. मात्र ज्या पद्धतीने 8 दिवसांपूर्वी जे चित्र असतं की बाजारपेठा आपल्याला सजलेल्या पाहायला मिळतात किंवा विविध वस्तू या बाजारपेठेत येतात आणि नागरिक सुद्धा घराची साफसफाई झाल्यानंतर विविध वस्तू खरेदी करायला बाजारपेठांमध्ये पाहायला मिळतात, ते चित्र सध्या कुठे दिसत नाहीये. या पावसामुळे बाजारपेठांवर नागरिकांनी हा पाऊस पडतोय. ठिकठिकाणच्या पाणी पातळीत आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मात्र जर एकंदरीत संपूर्ण या वेंगुर्ले तालुक्याचा जर विचार केला तर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची
आपत्ती ही आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून माहिती ज्याप्रमाणे माहिती मिळालेली आहे त्यानुसार कोणत्याही प्रकारची पडझड किंवा कोणत्याही प्रकारची नुकसानी ही झालेली नाही आहे। त्याच्यामुळे नागरिक सध्या बाहेर पडतायत। मात्र ज्या पद्धतीने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने आपल्याला बाजारपेठांमध्ये गर्दी पाहायला मिळते किंवा नागरिक बाहेर पडतात त्या पद्धतीने आपल्याला गर्दी ही पाहायला मिळत नाहीये। त्याच्यामुळे या पावसाचा परिणाम हा बाजारपेठांवरही झालेला आपल्याला पाहायला मिळतोय। त्याचप्रमाणे ठिकठिकाणच्या आठवडा बाजारावरही या पावसाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय। एकंदरीत अजूनही पुढच्या काही तासांमध्ये पावसाचा इशारा हा हवामान खात्याने दिलेला आहे। त्यानुसार जे स्थानिक प्रशासन असेल किंवा तहसील आपत्ती विभाग असेल यांच्यानी नागरिकांना सतर्कतेचा इशारा बाळगण्याच्या सूचना या केलेल्या आहेत। आपण या ठिकाणी पाहू शकतात की पाण्याच्या पातळीत आपल्याला या ठिकाणी वाढ पाहायला मिळते। गेले 2 दिवस हा पाऊस सतत सुरू आहे। अशाच प्रकारे जर हा पाऊस सुरू राहिला तर मात्र कुठेतरी येणाऱ्या गणेश उत्सवावर याचा परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे। बाजारपेठांवर झालेला परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे। तसेच व्यापारी वर्ग सुद्धा या ठिकाणी चिंतेत आहे, कारण मोठा सण आहे गणेश उत्सव आणि या सणामध्ये मोठ्या प्रकारे आर्थिक उलाढाल ही व्यापाऱ्यांची किंवा छोटे मोठे जे विक्रेते आहेत त्यांची होत असते। मात्र असाच जर पाऊस सुरू राहिला तर हे एक चिंतेचं कारण सुद्धा व्यापाऱ्यांचं ठरणार आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरती अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प असतानाच अपघातांचं दृष्टचक्र देखील सुरू आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण नजीक पिंपरी येथे जीप आणि रिक्षाचा अपघात झाला असून त्यात 5 जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळते। पाहूयात। अपघातात थारचा चालकही ठार झाला असून रिक्षातील 4 प्रवासी असे 5 जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळते। रिक्षा आणि थार एकमेकांना चुकत असताना समोरून येणाऱ्या गॅस एजन्सीच्या LPG सिलेंडर वाहतूक करणाऱ्या ट्रकला आदळल्याने हा अपघात झाल्याची माहिती मिळते। कुडाळ शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे। शहरातील गुलमोहर हॉटेल आणि बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यांवरती पाणी साचलं असून वाहतूक ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। वाढत्या पाण्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आहे। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। कोकणात मुसळधार, जनजीवन विस्कळीत। विशाल परवांची घर वापसी आणि वैभववाडी विकास आराखड्याविरोधात ठराव। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची।
पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.